आबा कोण आहे घरी? कोण इजा होय काय? अहो आबा घर टॅक्स भरलं नाही काय? आता कुठून भराव बापा आम्ही म्हाताऱ्या लोकांना पैसे. तुम्ही आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांना घरपट्टी माफ करून द्यायला पाहिजे. अहो आबा आता घर टॅक्स माफच आहे 50%. काय म्हणत? आबा चालू वर्ष म्हणजे 2025-26 मधलं पूर्ण घर टॅक्स तुम्हाला भरावं लागते. आणि त्या अगोदरच्या वर्षातलं जेवढे तुमचं घर टॅक्स आहे त्यात तुम्हाला 50% सूट आहे. आणि हे जे सूट आहे की नाही ते 31 डिसेंबर पर्यंतच आहे. त्यामुळे लवकर जा आणि घर टॅक्स भरून घ्या. अरे मग तर घरपट्टी मी आताच भरतो. 5 वर्ष झाले ना घरपट्टी भरलीच नाही. अर्धी घरपट्टी भरा लागते. तो कोण नाही घरपट्टी भरीन. हातात जा तुम्ही घरपट्टी भरतो. येणाऱ्या 31 डिसेंबर पर्यंत आपल्या ग्रामपंचायत मध्ये जाऊन या योजनेचा लाभ घ्या.